आज बहादुर शाह जफर में आनंद लाड़ सर विट्ठलपेट केंद्र प्रमुख जो यहाँ पर आए हैं, जो यह बहादुर शाह जफर की फुटबॉल की टीम ने ज़िला स्तर तालुका स्तर पर जो फुटबॉल जो फाइनल जीता है और अब ज़िले लेवल के लिए जाने वाली है, और उसी के साथ साथ जो स्कूल के जो हेडमास्टर है जो रिजवान सर, उनको राज्य स्तरीय आदर्श पुरस्कार मिलने के मौके पर उनको भी मुबारकबाद देने के लिए आइए, उनसे जानते हैं पर प्रतिक्रिया लाड़ सर और विभीषण पाटिल सर। अपने बालाघाट या क्षेत्रामध्ये विठ्ठलपेट केंद्रात ही जी शाळा आहे बहादुर शाह जफर, या शाळेच्या विद्यार्थ्यांचं प्रथम मी कौतुक करतो। आणि ही जी फुटबॉलची टीम आहे ही तालुका स्तरावरून आता जिल्हा स्तरावर गेलेली आहे आणि ती नक्कीच विभागीय स्तरावर सुद्धा चांगले यश संपादन करेल मला असा विश्वास आहे। त्यांच्या शाळेचे जे मुख्याध्यापक पठाण रिजवान सर हे सुद्धा या मुलांसाठी अतिशय प्रयत्न करतात आणि त्यामुळेच त्यांना आदर्श शिक्षक सुद्धा पुरस्कार भेटलेला आहे। यांचं सुद्धा मी आमच्या केंद्रातले जी शाळा म्हणून आणि मुख्याध्यापक म्हणून मी अतिशय कौतुक करतो आणि यांचं कार्य असंच पुढे पुढे चालत राहो आणि सर्व हे शाळेचं पुढे सत्कार हो, गुण संपन्न शाळा आहे असं मी व्यक्त करतो। हे होते आमचे लाड सर केंद्र प्रमुख और उसके साथ हमारे विभीषण पाटील सर, आइए उनकी थोड़ी प्रतिक्रिया लेते हैं। महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रामध्ये बहादुर शाह जफर शाळेचं नाव पहिल्यापासून घेतलं गेलं जातं, कारण गेल्या अनेक वर्षापासून या विद्यालयाचे जे खेळाडू आहेत ते याच्या आधी पण महाराष्ट्राच्या संघाकडून खेळून ऑल इंडिया खेळलेले आहेत, त्याबद्दल या पण खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो। आजच्या घडीला तालुका स्तरावरून ही जी टीम निवडलेली आहे निश्चितपणानं ती फायनल मारणार आहे, मला पूर्ण खात्री आहे। तर त्याबद्दल त्यांचं मी त्यांना शुभेच्छा देईल आणि राज्यस्तरीय जो पुरस्कार भेटलेला आहे बहादुर शाह जफर विद्यालयातील आमचे सन्माननीय सहकारी मुख्याध्यापक सन्माननीय पठाण रिजवान सर यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो। या शाळेच्या जडणघडणीमध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे, या शाळेतील सर्व स्टाफ अतिशय गुणी आहेत, कारण ते खेळामध्ये सोडून आणि त्यांची गुणवत्ता शिक्षण हे सर्व ते अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडतात। तर इथल्या सर्व स्टाफचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो। येथे विभीषण पाटील सर।